अतिवृष्टीमुळे मराठवाड्यामध्ये झालेल्या नुकसानाचे त्वरित पंचनामे करा, शेतकरी लाडका आहे हे दाखवून द्या, राज ठाकरेंचे ट्विट करत राज्य सरकारला आवाहन। 3 दिवसांमध्ये महाविकास आघाडीचे जागा वाटप, शरद पवार यांचा खुलासा, तर संख्याबळावर मुख्यमंत्री ठरणार असल्याचं केलं स्पष्ट। पुतळ्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर पुतळा कोसळला नसता, नितीन गडकरींची शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी प्रतिक्रिया। विसर्जनानंतर गणेशाच्या मूर्तीचे फोटो काढण्यास कारवाई होणार, धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता असल्यामुळे पोलिसांच्या सूचना। मुंबई गोवा महामार्गावर 5 सप्टेंबर पासून अवजड वाहनांना बंदी, यासह 11 सप्टेंबर पासून ते 13 सप्टेंबर पर्यंतही बंदी कायम, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्वाचा निर्णय, कोकणामध्ये जाणाऱ्यांची गैरसोय टळणार। भिवंडीमध्ये मुदतबाह्य खाद्यपदार्थ आणि सौंदर्य प्रसाधनांचा साठा जप्त, जुने स्टिकर काढून नवे स्टिकर लावताना रंगेहात पकडलं, छापेमारीमध्ये 25 कोटींचा मुद्देमाल जप्त। पुण्यामध्ये बोगस दस्त नोंदणीचा धुमाकूळ, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या अधिकाऱ्याकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ, जनतेची पिळवणूक करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी। मुंबई बँक भूखंड वितरणाप्रकरणी म्हाडा कायद्याचं उल्लंघन, सायन प्रतीक्षा नगरमधील सुविधा भूखंड वादाच्या भोवऱ्यामध्ये, मुंबई बँकेच्या अडचणीमध्ये वाढ। भुसावळ रेल्वे मार्गावर 5 आणि 6 सप्टेंबरला विशेष ब्लॉक, जुना पादचारी पूल पाडण्याचं काम हाती, ब्लॉकमुळे 4 एक्सप्रेस गाड्या 2 दिवस रद्द। जोरदार पावसामुळे मराठवाड्यातल्या 11,67,000 हेक्टरला फटका, कोरडवाहू पिकांचं सर्वाधिक 90% नुकसान, नांदेड आणि परभणीमध्ये सर्वाधिक नुकसान। अनंत अंबानी यांची लालबागचा राजा मंडळामध्ये कार्यकारी सल्लागार म्हणून नियुक्ती, 15 वर्षांपासून अनंत मंडळामध्ये सक्रिय। सेवा करते है, यहाँ खाली सेवा का कार्य होता है, ये चिड़ियाघर नहीं है।